आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी बाहेरून विकत आणतो तशाच आणि त्याच चवीच्या कोकोनट कुकीज घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीमध्ये कशा बनवायच्या ते बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। इथं मी अर्धा कप हे घट्ट तूप घेतलेलं आहे। मेल्टेड तूप नाही घ्यायचं, घट्ट तूप अर्धा कप घ्यायचं। तुपाऐवजी तुम्ही बटर पण वापरू शकता। आणि त्याच्यामध्ये मी अर्धा कप ही पावडर शुगर म्हणजे पिठी साखर आहे ती घातलेली आहे। आणि आता मी हे मस्तपैकी असं फेटून घेतलेलं आहे। हे चांगलं अगदी 5-1 मिनिटं व्यवस्थित चांगलं फेटून घ्यायचं। हे बघा, एकदम मस्तपैकी मी असं हे फेटून घेतलेलं आहे। आणि याच्यामध्ये मी आता हा 1 कप चाळलेला मैदा घातलेला आहे। याच्यामध्ये मी अर्धा कप हे डेसिकेटेड कोकोनट आहेत, कोकोनट कुकीज आहेत, त्यामुळे डेसिकेटेड कोकोनट हे आलंच, तर ते घातलेलं आहे। इथं मी अर्धा कप ही मिल्क पावडर, जे आपलं 10 रुपयाचं मिल्क पावडरचं पॅकेट मिळतं ते पूर्ण पॅकेट मी इथं वापरलं आहे। याने चव खूप छान येईल। 1 टेबलस्पून मी इथं बेकिंग पावडर वापरलेली आहे। 1/4 टेबलस्पून मी इथं बेकिंग सोडा वापरलेला आहे। 1/4 टेबलस्पून मी इथं व्हॅनिला इसेन्स वापरलेला आहे। आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि याचा एक गोळा करून घेतलेला आहे। हे बघा, मस्तपैकी असा मी आता गोळा करून घेतलेला आहे। आणि हे मी थोडं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे। आणि आता आपण कुकीज बनवायला सुरुवात करूया। तुम्हाला हव्या त्या आकाराच्या कुकीज तुम्ही बनवू शकता, पण मी अशा छोट्या छोट्या बनवलेल्या आहेत। हे बघा, आणि मी ह्या डेसिकेटेड कोकोनटमध्ये पूर्णपणे अशा घोळवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे कुकीजचा टेक्स्चर आणि स्वाद दोनही खूप छान लागतं। हे बघा, मस्तपैकी अशा कोकोनट कुकीज घोळवून झालेल्या आहेत। आता ह्या ज्या कुकीज आहेत त्या मी ओव्हनमध्ये बेक करणार आहे। तुम्ही हवं तर ह्या कढईमध्ये किंवा कुकरमध्ये पण बेक करू शकता। ते प्रीहीट करून घ्यायचा, त्याच्यामध्ये एक जाळी ठेवायची आणि हे 10-1 मिनिटासाठी बेक करू शकता। मी तर ओव्हनमध्ये केलेलं आहे। हे कन्व्हेन्शन मोडला मी 150 डिग्री सेल्सिअसला 10 मिनिटं ठेवलेलं आहे आणि गार करून घेतलेले आहेत। ह्या बघा, मस्तपैकी अशा कुकीज तयार झालेल्या आहेत। परफेक्ट, मस्तपैकी अशा कुकीज तयार झालेल्या आहेत। चवीला पण फार अप्रतिम लागतात। नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा। रेसिपी कशी झाली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।